जरा वर घे. वर घे वर घे. वरतीच जाता रे. थांब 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 थांब. पुढे घे पुढे घे. बरोबर. असं सरळ घे सरळ. जाऊ नाही. लागत लागत नाही जातो नाही रे वर घे जरा वर घे. हा हा थांब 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 थांब. घेऊ खाली घेऊ. नको नको जरा पुढे घे. आता खाली घे खाली दोन्ही खाली. लागत हा लागत. नाही नाही येऊ नाही. हा असं पुढे पुढे चल पुढे. खूप पुढे गेलो. खूप पुढे नाही गेलो. नाही जाऊ नाही. ओम नमो सूरज थे रंगतो श्री हरी नित्य तिथे नांदतो श्री हरी नित्य तिथे नांदतो श्री हरी नित्य तिथे 360 घे. चकली शॉट रे. शूट करूक सांगता काय फराळ करूक सांगता समजला नाही. हा दादा हा थांब तसंच फिर तसंच फिर. जाऊन पुढे जाऊन. ए काय झाला शूटिंग करतो रे. कसला अरे ता सांग रे. हॉटेलला शूटिंग करतो रे. हॉटेलचा हो विश्राम होमस्टे त्या कोरद्यातून खाली उतरला ना. सागऱ्याचा होय होय, होय होय, होय. होय, होय, ता- अरे त्या पहिल्या डिग्री राहुला आणि तुम्ही अडे काय करत्या अरे ड्रोन शूट असता ना वरसून शूटिंग करतात ता असा ता. तो आम्ही तुम्ही खाली घ्या का तुम्ही वर जाऊ असं ना अरे तसा नसता ता. कॅमेरो वर गेलो ना की थडे शूटिंग हडेचा हडे गमतो. हा. हडेचा हडे गमतो. थडेचा हडे गमता वगैरे बरोबर ना. होय बरोबर. काय रे याच्यात पहिल्याची बाग दिसता का बघू दिसतली दिसतली. मरे. कधी ह्या साईडची ह्या साईडची. अरे ह्यासाठी घे रे त्यासाठी घे. अरे अरे हे बघ दोघ जण कधी नारळ चोरतो. चोर काय रे ते? अरे चोर नाही ते अरे बागेचे मालक ते मालक? हो आता गेले ना तर मग हे मेले धरत ते संध्याकाळत गेला बरा म्हणजे मग संध्याकाळी नाऱ्याकडे जाऊचे असत माहिती आहे, नारळ चोरी. नारळ चोरी. बघा जास्त पुढे नको. जरा मागे. काय आवाज बंद करून दे ना सगळ्यांना.